नमस्कार गाववाल्यांनो, आज आम्ही चाललो वेंगुर्ला तालुक्यातल्या कोंडुरा बीचवर. तर आता सगळ्यात पहिले आपल्या तिसऱ्या माणसाक घेऊया पटापट. ता आधी कधीपासून वाट बघता आणि आमका फोन करून करून केल्यानं हैराण. तेका घेऊया आणि निघाया पटापट. उशीर तर झालेलोच असा. आणि गप्पा गोष्टी मारीत मारीत आम्ही इलो वेतोऱ्या गावात. वेतोऱ्या गावातून थेट पटापट पटापट गाडी पळत आम्ही पोचलो आता बीचच्या जवळच. म्हणजेच कोंडुऱ्याच्या रस्त्याक वळलो आणि वायच पुढे इल्यार आमका कोकणाची शान दिसली, ती म्हणजे लालपरी. आणि वायच जराशे पुढे इलो तर आमका दिसले पोलीस काका. पोलीस काका वाट बघी होते वाटतं, कोणतरी चोर बी रिलेशे वाटतं. त्यांका न डिस्टर्ब करता आम्ही येऊन पुढे वळलो बीचच्या रस्त्याक. आणि बीचच्या रस्त्याक वळण बघतो तर काय रस्तो नुकतोच केलेलो होतो आमच्या स्वागतासाठी वाटतं. तर एकदाची गाडी लावलो आणि ह्या व्हाळाकडे इलो. व्हाळ बघलो तर काकी हय कपडे धुई होते. त्यांका बाय बाय केलं आणि खाली बीचवर उतरलो. आणि या बीचचं सुंदर व्ह्यू बघून आमचं मन तर एकदम तृप्तच झाला. आता हे वायच काहीतरी फोटोग्राफ्स काढले, व्हिडिओज काढले आणि म्हटलं वायच जरा पुढे जाऊया. तर कसे बसे वर येऊन पोचलो आणि जो व्ह्यू होतो तो खूपच छान होतो. तर आमचा व्हिडिओ जर पूर्ण बघूचा असेल तर आमच्या चॅनलला जाऊन तुम्ही बघू शकता. थँक्यू.